आज सकाळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सहयोग सोसायटीच्या समोर अघोरी पूजा करून भाणामतीचा प्रकार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे। निवडणुकीच्या तोंडावर असा प्रकार घडल्याने नागरिकांमध्ये वेगळीच चर्चा सुरू झाली आहे। काही वेगळंच करण्याच्या हेतूने हा प्रकार केल्याची जोरदार चर्चा सुरू आहे। निवडणुकीच्या तोंडावर हा प्रकार घडल्याने कुणाचे तिकीट मिळवण्यासाठी किंवा कुणाचे तिकीट कापण्यासाठी हा प्रकार केला की काय, अशा चर्चांना आता बारामतीत उधाण आले आहे। NTV न्यूज मराठी, बारामती।